नमस्कार, सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण पिझ्झा बेस घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत। आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। एकदम सोपी आणि एकदम झटपट होणारी रेसिपी आहे। तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये एक मेजरमेंटचा मोठा कप गरम पाणी घेतलेला आहे। थोडंसं कोमट पाणी घ्यायचे। यामध्ये 1 चमचा साखर टाकायची आहे। साखर छान अशी विरघळून घेतलेली आहे मी। तर आता यामध्ये आपण ड्राय ॲक्टिव्ह ईस्ट टाकणार आहोत 1 चमचा, कारण आपण जो बेस बनवणार आहे तो ईस्ट पासून बनवणार आहे। तर हे मी 10 मिनिटं झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असा आपला ईस्ट ॲक्टिव्ह झालेला आहे। आता यामध्ये मैदा, तर याच मेजरमेंट कपने मी 2 कप मैदा घेतलेला आहे। चवीपुरतं मीठ, सर्व एकत्र करून घेऊयात। तर तुम्ही हे हाताच्या सहाय्याने छान असा डो बनवून घ्यायचा आहे। जेवढं मी साहित्य वापरलं आहे त्यामध्ये आपले 3 पिझ्झा बेस तयार होतील। एकदम सॉफ्ट पीठ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, कारण आपलं ईस्ट छान असं ॲक्टिव्ह झालेलं होतं। जर तुमचं ईस्ट फसफसलं नाही तर ते खराब असू शकतं, त्यामुळं असं छान असं ईस्ट ॲक्टिव्ह झालं पाहिजे, तरच आपला पिझ्झा बेस छान होतो। तर आता ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे भांड्याला। यामध्ये जो डो आहे तो ठेवायचा आहे। थोडंसं तेल लावूयात, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते किरवंजलं जाणार नाही। तर जर तुमच्याकडे रॅपिंग पेपर असेल तर तो तुम्ही लावू शकता, किंवा तुम्ही ताट जरी झाकून ठेवलं तरी सुद्धा चालेल, परंतु मी रॅपिंग पेपर आहे माझ्याकडे। तर अर्धा ते 1 तासानंतर छान असं आपलं पिझ्झाचं पीठ दुप्पट फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता। तर छान असं हाताच्या सहाय्याने मऊ करून घेऊयात। एकदम स्पंजी आणि सॉफ्ट कापसाप्रमाणे आपला डो तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता। तर अशा पद्धतीने आपण ज्या पद्धतीने कणिक मऊ करून घेतो तशा पद्धतीने छान असं मऊ करून घेऊयात। तर आता यामधलं मी 3 भाग करणार आहे पिठाचे, म्हणजे आपले 3 बेस तयार होतील। तर अशा पद्धतीने छान असा मऊ लुसलुशीत गोळा तयार करून घेतलेला आहे। आणि थोडंसं पीठ मी खाली डस्ट करून त्यावरती लाटून घेणार आहे। तुम्ही हे पोळपाटावर जरी लाटलं तरी सुद्धा चालेल। तुम्ही हाताच्या सहाय्याने सुद्धा हा बेस तयार करू शकता, परंतु बेलण्याच्या सहाय्याने जर तुम्ही लाटून घेतलं तर ते एकसारखं लाटलं जातं आणि छान असा आपला बेस तयार होतो। एकदम स्पंजी झालेला आहे, एकदम पटकन लाटलं जाते, चिकटत वगैरे नाही पीठ, कारण ईस्टमुळे छान असा एकदम स्पॉन्जी झालेला आहे बेस। तर छान असं लाटून घेतल्यानंतर काटे चमच्याच्या सहाय्याने याला टोचून घेऊयात, कारण आपल्याला बेस चपातीप्रमाणे फुगवायचा नाहीये, तो फक्त छान असा स्पंजी झाला पाहिजे। त्यासाठी काटे चमच्याच्या सहाय्याने टोचून घेऊयात। तर हे टोचून घेतलेलं आहे मी। तर एका छोट्याशा ताटलीला मी थोडंसं पीठ लावून घेते आणि त्यामध्ये छान असा बेस ठेवून घ्यायचा आहे। तर मी कढई प्रीहीट करण्यासाठी 10 मिनिटं अगोदरच ठेवली होती। तर छान अशी प्रीहीट झालेली आहे। यामध्ये हे ताट ठेवून घ्यायचे आणि झाकण लावून आणखीन 10 मिनिटं छान असा बेस बेक करून घेऊयात। तर छान असा आपला बेस बेक झालेला आहे 10 मिनिटांमध्ये। तर काढून घेऊयात। तर तुम्ही बघू शकता एकदम छान असा मार्केट प्रमाणे आपला पिझ्झा बेस घरी बनलेला आहे, आणि ते पण खूप थोड्या साहित्यामध्ये आणि खूप कमी किमतीमध्ये। आपण विकत जर घ्यायला गेलो तर हे बेस खूप महाग असतात, परंतु घरी तुम्ही छान असा बेस बनवू शकता। परत भेटूयात एका नव्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा।